again into the SD tutorial. So let us start our today's lecture. चला तर विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया आपल्या अभ्यासाच्या सुंदर प्रवासाला. आज आपण बघणार आहे प्रॅक्टिकल SYBCS कॉम्प्युटर सायन्स याला आहे. त्याचं टायटल आहे टू स्टडी द TDM. द TDM स्टँड फॉर द टाइम डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे SY मध्ये टोटल एकूण 10 प्रॅक्टिकल्स आहे. त्याच्यामध्ये काही मायक्रो कंट्रोलरचे 5 प्रॅक्टिकल आणि 5 कम्युनिकेशन वरती प्रॅक्टिकल तुमचे डिपेंड असतात. आता या ठिकाणी हे प्रॅक्टिकल हे कम्युनिकेशन रिलेटेड सब्जेक्ट आहे. याचं टायटल आहे टाइम डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग. सो हिअर वी वॉन्ट टू रिक्वायर्ड द ॲपरेटस, द CRO इज रिक्वायर्ड. पॉवर सप्लाय आपल्याला लागेल, नंतर कनेक्टिंग वायर्स लागेल आणि CROच्या प्रोब सुद्धा लागतील. तर विद्यार्थी मित्रांनो CROच्या प्रोब आणि मल्टीमीटरच्या प्रोब याच्यामध्ये डिफरन्स आहे तेवढा तुम्ही बघून घ्यायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला कंपोनंट काय-काय लागणार? 555 IC 2 लागतील. कॅपॅसिटर लागेल, त्याचं व्हॅल्यू 0.01 मायक्रोफॅरड आहे. रेझिस्टर 1 किलो ओहम, 6.7 किलो ओहमचं एक रेझिस्टर, 10 किलो ओहम आणि 4.7 किलो ओहमचा एक रेझिस्टर आणि एक आयसी लागेल 7400. द 7400 इट इज NAND गेट. ओके. सो व्हॉट अबाउट द मल्टिप्लेक्सिंग? तर मल्टिप्लेक्सिंग काय असतं? Multiplexing means the many signal we can apply in the device. It convert the many signal into the one. खूप साऱ्या सिग्नलचं एकाच सिग्नलमध्ये कन्व्हर्ट करणं याला तुम्ही मल्टिप्लेक्सिंग म्हणतात. ठीक आहे. आता काय होतं? Here the multiplexing is divided into the two type. One is known as the time division multiplexing. Another one is the frequency division multiplexing. Okay. So what is the good example of the time division multiplexing? तर विद्यार्थी मित्रांनो आपण एक एक्झाम्पल बघितलं असेल. टाईम डिव्हिजन समजा आपण एखाद्या ठिकाणी फोन करत असेल. समजा या ठिकाणी आपल्याकडे आपण फोन करत आहे. कौन बनेगा करोडपती या कॉम्पिटिशनमध्ये आपण फोन करत आहे. त्यांनी एक सोपा प्रश्न विचारला आणि सांगितलं याचा आन्सर सांगा. जसं की एखादी प्रश्न विचारला का हां, अ, महाराष्ट्राचं राष्ट्रीय प्राणी कोण आहे? महाराष्ट्राचा राष्ट्रीय प्राणी कोण आहे? तर ज्या विद्यार्थ्यांना याचा आन्सर माहिती असेल, त्याचे सगळे लोकं त्या फोन नंबरवरती फोन करेल. समजा आपण कन्सिडर केलं 5 विद्यार्थ्यांना अचूक आन्सर माहिती आहे. ए, बी, सी, डी, ई ह्या 5 विद्यार्थ्यांना आन्सर माहिती आहे. ॲट अ टाईम सगळ्यांनी फोन केलेत. ॲट अ टाईम सगळ्यांनी फोन केलेत. काय होईल? Many signal is applied into the same communication line. Now here what happen? The first signal is allowed for the A person. Second signal is allowed for the B. Third signal is allowed for the C. Here T1 is given, T2 is given, T3 is given. So this is and T4 is given for the next one, that is the D. Okay, so what about this? This is known as the time division multiplexing. Many signal we can apply on the same communication channel. Here the time is get divided. This is the well-known application of the time division multiplexing. And what is the another one application of the frequency division multiplexing? मग frequency division multiplexing चे एक्झाम्पल काय आहे? हे बघा, आपण सगळे we stay in Nasik, so we hear the number of FM channel. So which FM channel? रेडिओ मिर्ची आहे, रेडिओ विश्वास आहे, नंतरून विविध भारती आहे. तर प्रत्येकाचं एक काय आहे, एक फ्रिक्वेन्सी बँड त्यांनी दिलेला आहे. दिस इज द 88 मेगाहर्ट्झ 88 मेगाहर्ट्झ टू 108 मेगाहर्ट्झ एवढी त्याची काय आहे फ्रिक्वेन्सी तिथे दिलेली आहे. मग एका ठिकाणी काय आहे तुमचं 98.3 रेडिओ मिर्ची आहे. नंतर 101.9 megahertz, that is your Nasik channel. Here the frequency band is allowed for the particular person. रेडिओ मिर्ची आरजेसाठी ही आहे, नंतर विविध भारतीसाठी दुसरी फ्रिक्वेन्सी दिली आहे. रेडिओ मिर्चीसाठी देन रेडिओ विश्वासाठी दुसरं फ्रिक्वेन्सी दिलेली असेल. या ठिकाणी काय होतं फ्रिक्वेन्सीचं डिव्हिजन केलं जातं. दिस इज द एक्झाम्पल ऑफ अ फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग. पण आपल्याला आज काय लर्न करायचंय? TDM लर्न करायचंय. TDM स्टँड फॉर टाईम डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग वी वॉन्ट टू लर्न. ओके. आपल्याला काय करायचं? फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग करायचंय. आय थिंक तुम्हाला बेसिक कळालं असेल. मग तुम्हाला असं विचारलं जातं, व्हॉट इज द TDM? TDM स्टँड फॉर द टाईम डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग. व्हॉट इज द FDM? FDM स्टँड फॉर द फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग. सो here we want to require the two stable multivibrator. हे बघा, in this experiment the
2:1 मक्स. बघा 2:1 मक्स म्हणजे 2 इनपुट असणार आहे त्याला 2:1 मक्सला आणि 1 आउटपुट असेल आणि इथे काय असेल सिलेक्ट लाईन असेल. सिलेक्ट लाईन जेव्हा 0 असेल, हा समजा F1 फ्रिक्वेन्सी पाठवली, F2 फ्रिक्वेन्सी इथं दिली. सिलेक्ट लाईन जेव्हा 0 असेल तेव्हा F1 फ्रिक्वेन्सी तुमच्या Y0 ला मिळेल आणि S इज इक्वल टू 1 असेल तेव्हा F2 फ्रिक्वेन्सी ही तुम्हाला Y0 ला मिळेल. सो हिअर दिस इज द मल्टिप्लेक्सर. आता मला एक सांगा, मल्टिप्लेक्सर हे काय कॉम्बिनेशनल सर्किट आहे का सिक्वेन्शियल सर्किट आहे? मुलांनो हे आहे कॉम्बिनेशनल सर्किट. तर मग कॉम्बिनेशनल सर्किट बद्दल थोडं माहिती सांगतो. कॉम्बिनेशनल सर्किट मध्ये काय होतं, इनपुट दिलं त्याचं आउटपुट तो जनरेट करत असतो. ओके, असं सर्किट आहे जे की इनपुट दिल्यानंतर आउटपुट जनरेट करतं. दे डज नॉट थिंक अबाउट द प्रिव्हियस इनपुट आणि आउटपुट. दिस टाइप ऑफ द सर्किट इज नोन ॲज द कॉम्बिनेशनल सर्किट. मग असं कुठल्या एक्झाम्पल्स आहे कॉम्बिनेशन सर्किटचे? मल्टिप्लेक्सर आहे, डिमल्टिप्लेक्सर आहे, नंतर इन्कोडर आहे, डिकोडर आहे, नंतर तुमचं हाफ ॲडर, फुल ॲडर्स, हाफ सबस्ट्रॅक्टर, फुल सबस्ट्रॅक्टर. दीज ऑल आर द एक्झाम्पल ऑफ द कॉम्बिनेशन सर्किट. नाउ what is meant by the sequential circuit? In the sequential circuit, your output is depend upon the previous input and past output also. Such type of the circuit is known as sequential circuit. मग या सिक्वेन्शियल सर्किटला काय लागतं? मेमरी युनिट लागतं. कॉम्बिनेशन सर्किटला मेमरी युनिट लागतं का? नाही लागत. कॉम्बिनेशन सर्किटला मेमरी युनिट लागत नाही. व्हॉट इज द एक्झाम्पल ऑफ अ कॉम्बिनेशन सिक्वेन्शियल सर्किट? फ्लिप फ्लॉप इज द वेल नोन एक्झाम्पल. मग फ्लिप फ्लॉप मध्ये तुमचा SR फ्लिप फ्लॉप आहे, JK फ्लिप फ्लॉप आहे, T फ्लिप फ्लॉप आहे, D फ्लिप फ्लॉप आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो शिफ्ट रेजिस्टर आहे आणि मेमरी देन काउंटर. दीज आर द एक्झाम्पल ऑफ द सिक्वेन्शियल सर्किट. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण असं बेसिक बघितलं का व्हॉट इज मीन बाय द सिक्वेन्शियल सर्किट अँड कॉम्बिनेशनल सर्किट. मोठ्या मोठ्या डिफरन्स तुम्हाला एक्झामिनर तुम्हाला विचारू शकते प्रॅक्टिकल मध्ये. ठीक आहे, प्रॅक्टिकल करताना ऍक्च्युली थेरी पार्ट थोडासा महत्वाचा सुद्धा आहे. ठीक आहे, मग त्याच्यानंतर पुढे येतो अस्टेबल. ठीक आहे, ऑल ऑफ नो दॅट दिस इज द स्क्वेअर वेव्हफॉर्म. याला काय म्हणतात? कॉइझी स्टेट म्हणतात. ही तुमचं काय ऑन आहे आणि ही तुमची काय आहे ऑफ स्टेट आहे. तर तुम्ही काय म्हणणार ऑन कॉइझी स्टेट अँड ऑफ कॉइझी स्टेट. या लेवलला काय म्हणतात? कॉइझी लेवल्स. ओके, तर मित्रांनो यामध्ये काय दिलेलं असतं, जेव्हा तुम्ही अस्टेबल बनवतात त्यावेळेस या दोघी पण स्टेट अनस्टेबल असतात. अस्टेबल मल्टी इन द अस्टेबल मल्टी व्हायब्रेटर. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ अस्टेबल मल्टी व्हायब्रेटर? In the unstable multivibrator, the both state of the cozy are unstable. त्या दोघी स्टेट काय असतात? अनस्टेबल असतात. त्याला म्हणतात अनस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. मल्टीव्हायब्रेटरचे कोण 3 प्रकार आहे? एक अस्टेबल आहे, मोनोस्टेबल आहे आणि एक बायस्टेबल आहे. मोनोस्टेबल मध्ये काय होतं? वन स्टेट इज द स्टेबल. तुम्ही जर याला ट्रिगरिंग पाठवलं तर तुमचं ऑन स्टेट इट विल बी कॉन्स्टंट फॉर द पर्टिक्युलर टाइम and when you are going to again send the triggering pulse then it will be again on for the particular time. So here one state is the stable. In bistable multivibrator they both state are the stable. तुम्ही जर ट्रिगर पाठवला तर ऑन होईल, पुन्हा ट्रिगर पाठवला तर ऑफ होईल, पुन्हा ट्रिगर पाठवला तर ऑन होईल, पुन्हा ट्रिगर पाठवला तर ऑफ होईल. सो इन द bistable multivibrator the both state are the stable. तर मित्रांनो यामध्ये अर्थ दडलेला आहे का तुम्हाला डेफिनेशन जर विचारलं तर तुम्ही तुमच्या ओन लँग्वेज मध्ये पण सांगता आली तुम्हाला पाहिजे. अस्टेबलचं डेफिनेशन कसं सांगणार? इन द अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर देअर बोथ कॉइझी स्टेट आर अनस्टेबल. विच कॉइझी स्टेट? हा वाला ऑन स्टेट आहे, हा वाला ऑफ स्टेट आहे. याला काय म्हणतात? कॉइझी लेवल्स. याला काय म्हणतात? कॉइझी लेवल्स म्हणतात. ओके, मोनोस्टेबल मल्टीव्हायब्रेटर मध्ये काय होतं? वन स्टेट इज द स्टेबल. ओके, तुम्हाला ट्रिगरिंग इथं अप्लाय केलं तर. आणि बायस्टेबल मध्ये काय होतं? बोथ स्टेट आर गेट स्टेबल. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दोन गोष्टी कळाल्यात. एक म्हणजे मल्टीव्हायब्रेटर कळालं, दुसरं म्हणजे अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर काय आहे, बायस्टेबल काय आहे आणि मोनोस्टेबल काय आहे. तर या ठिकाणी काय आहे, मोनोला आणि बायस्टेबलला ट्रिगरिंग पल्स लागतात. अस्टेबलला ट्रिगरिंग पल्स लावायची गरज नाही. इट इज द फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर. हा याला अजून नाव काय आहे? दुसरं टोपण नाव काय त्याचं? फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर आहे. जसं की बऱ्याचशा मुला-मुलींचं असतं तसं त्याचे टोपण नाव आहे फ्री रनिंग मल्टीव्हायब्रेटर. आय थिंक ऑल ऑफ यू गेट क्लिअर अबाउट द बेसिक. म्हणजे अस्टेबल काय आहे? ओके, मग अस्टेबल बनवण्यासाठी आपल्याला 555 नावाचा आयसी यूज करावा लागतो. हा टोटल 8 पिनचा आयसी आहे. ही दिस इज द फर्स्ट वन सर्किट डायग्राम ऑफ अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर. दिस इज द सेकंड अस्टेबल मल्टीव्हायब्रेटर डायग्राम.
तर या ठिकाणी या पहिल्या डायग्राम मधून काय मिळेल, हा तुम्हाला F1 फ्रिक्वेन्सी मिळेल. या ठिकाणी तुम्हाला F2 फ्रिक्वेन्सी मिळणार आहे. हे बघा मुलांनो, या ठिकाणी पिन नंबर 4 आणि पिन नंबर 8 बोथ आर कनेक्टेड टू द व्हीसीसी. व्हीसीसी किती व्होल्ट द्यायचा आहे? 5 व्होल्ट तुम्हाला द्यायचा आहे. नंतर आरए रेझिस्टरला 1 किलो ओहमचा रेझिस्टर लावायचा. इट इज कनेक्टेड टू द पिन नंबर 7. पिन नंबर 7 पासून पिन नंबर 6 ला 4.7 किलो ओहमचा लावायचा आहे रेझिस्टर. नंतर पिन नंबर 2 आणि पिन नंबर 6 हे दोघं काय करायचं आहे? कनेक्ट करायचं आहे. दिस इज द पिन नंबर 6. या ठिकाणी हा पिन नंबर 2 आहे आणि हा ठिकाणी पिन नंबर 1 आहे. ओके. नंतर एक कॅपॅसिटर 0.01 फॅरेडचा मायक्रो फॅरेडचा घेऊन पिन नंबर 2 पासून ग्राउंड करायचं असणार आहे. पिन नंबर 5 ला ग्राउंड करायचं कॅपॅसिटरच्या थ्रू. कॅपॅसिटरची व्हॅल्यू आहे 0.01 मायक्रोफॅरेड आणि पिन नंबर 1 इज ऑल्सो कनेक्टेड टू द ग्राउंड. आणि F3 ला तुम्हाला काय करायचं? फ्रिक्वेन्सी चेक करायची. कशावरती चेक करणार तुम्ही? CRO वरती फ्रिक्वेन्सी चेक करणार आहात. या ठिकाणी आपल्याला हा फॉर्म्युला दिलेला आहे. F इज इक्वल टू 1.44 डिवायडेड बाय RA प्लस ट्वाइस RB इंटू CT. या फॉर्म्युलानुसार तुम्ही अस्टेबल मल्टीव्हायब्रेटरची तुम्ही काय काढू शकताय? फ्रिक्वेन्सी काढू शकता बाय द थेरॉटिकली. प्रॅक्टिकली करताना तुम्हाला CRO वरती याचं आउटपुट आपल्याला चेक करायला लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला F1 एक फ्रिक्वेन्सी मिळेल, या ठिकाणी तुम्हाला F2 फ्रिक्वेन्सी मिळणार. F2 कसं काय मिळेल? कारण की या ठिकाणी बघा 4 आणि 8 पिन नंबरला व्हीसीसी दिला आहे. पिन नंबर 7 ला 1 किलो ओहमचा रेझिस्टन्स आहे आणि 1 पासून 6 ला जाताना 6.7 किलो ओहमचा आपण इथं रेझिस्टर यूज केलेला आहे. दिस इज पिन नंबर 2. पिन नंबर 2 and pin number 6 is connected to the both are connected and pin number 2 to 3 pin number 2 to is connected to the ground one of the capacitor. मग या ठिकाणी तुम्हाला F1 फ्रिक्वेन्सी मिळेल आणि ही F2 फ्रिक्वेन्सी मिळेल. ही जी F1 फ्रिक्वेन्सी आहे तुम्ही काय करणार? या 2:1 मर्क्सला इथे अप्लाय करणार. दिस मल्टिप्लेक्सर इज डिझाइन बाय युजिंग द NAND गेट. या ठिकाणी पिन नंबर 1 आणि पिन नंबर 2. Pin number 3 is output. Pin number 8 is output. 8 is connected to the 13. 3 is connected to the 12. And here at the 11 you have generate the output signal. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं मुलांनो? या ठिकाणी तुम्हाला CRO वरती तुम्हाला आउटपुट चेक करायचं असणार आहे. ठीक आहे. CRO वरती तुम्हाला आउटपुट चेक करायचं असेल आणि ह्या ठिकाणी ही जी आहे ही कॉमन जी पिन आहे, या पिनला काय करायचंय? लॉजिक 0 करायचं, लॉजिक 1 करायचं. लॉजिक 0 जर कराल तेव्हा तुम्हाला आपल्याला एक फ्रिक्वेन्सी मिळेल. ओके. आणि लॉजिक 1 केलं तर तुम्हाला दुसरी फ्रिक्वेन्सी मिळेल. ओके. या पद्धतीत आपल्याला आउटपुट चेक करायचं असणार आहे. कशावरती तुम्ही चेक करणार? CRO वरती तुम्ही चेक करणार. आता डिझायरेबल फ्रिक्वेन्सी 15 किलोहर्ट्झ आणि 10 किलोहर्ट्झ दिली. बट ॲक्चुअली आपण या दोघांची फ्रिक्वेन्सी कॅल्क्युलेट केली तर तर हे बघा, जर फ्रिक्वेन्सी कॅल्क्युलेट तुम्ही केली तर आपल्याला काय मिळणार आहे? 13 किलोहर्ट्झ आणि 10 किलोहर्ट्झ या 2 पद्धतीत आपण काय केलं आहे? आपलं सर्किट डिझाइन केलेलं आहे. ओके. या 2 एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी आहे. ओके. अ, या ठिकाणी काय होतं मुलांनो, आपण जे रेझिस्टन्स घेतले 1 आणि 4.7 किलो ओहमचे त्याच्यानुसार याच्यामध्ये व्हॅल्यू जर टाकली आपण, तर हे बघा. आता आपण कॅल्सी घेऊन बघूया. काय करायचं आहे सगळ्यात पहिले खूप साऱ्या मुलांना हे कॅल्क्युलेशन जमत नाही. 1.44 डिवाइडेड बाय RA प्लस ट्वाइस RB इंटू CT. CT म्हणजे कोण आहे? कॅपॅसिटर 0.01 मायक्रोफॅरेड आणि हा किती आहे? 1 किलो ओहमचा आणि हा 4.7 किलो ओहमचा. मी काय करतो 1 प्लस मी काय करतो या ठिकाणी बघा, हा ट्वाइस RB ना, मग मी इथं काय करतो 2 मल्टिप्लाय बाय 4.7 किलो ओहम आहे. मी 4.7 के घेतो. 9.4 आलं प्लस 1 के केला, ते आलं 10.4 के. बरोबर? आता मी काय करतो 1.44 ला ते डिव्हाइड करून घेतो. ओके. 1.44 सॉरी 1.44 डिवाइडेड बाय 10.4 यांनी डिवाइड केलं. हे किती आलं? 14.496. हां, बरोबर. मग हे केल्यानंतर मुलांनो या ठिकाणी काय येणार आहे? आपलं किलो ओहम आहे. बरोबर की नाही? अ, इथं किती आहे 10 रेज टू या ठिकाणी जर केलं हे 10 रेज टू 3 होते खाली आणि मायक्रो म्हणजे 10 रेज टू -6 आहे. बरोबर आणि ह्याच्यात अजून नॉट 1 आहे म्हणजे 10 रेज टू 8 येतील. 8 मधून हे किती होतील 10 रेज टू 5 उरतील. मग ओके वरती जाताना ते काय होतील +5. मग याला मल्टिप्लाय केलं आपण 1, 2, 3, 4 ओके.
आवर फ्रिक्वेन्सी इज 14.96. याच्यामध्ये आपल्याला जी फ्रिक्वेन्सी येते पहिल्याची किती येते 14.96 येते. आता सिमिलरली आपण दुसऱ्याचं जर काढायला घेतलं, हा राईट, या ठिकाणी हिअर दिस फ्रिक्वेन्सी इज 14.96 किलोहर्ट्ज ही फ्रिक्वेन्सी येईल. म्हणजे आपण काय म्हणू शकतोय, अप्रॉक्सिमेटली 15 किलोहर्ट्ज ही फ्रिक्वेन्सी येते. ठीक आहे. आणि F2 ची फ्रिक्वेन्सी चला आपण कॅल्क्युलेट करून बघूया. F2 साठी फ्रिक्वेन्सी किती येते? या ठिकाणी आपल्याकडे 6.7 किलो ओहम आहे. मग मी याला पहिले काय करतो, 6.7 किलोला 2 मल्टिप्लाय करतो. 13.4 प्लस 1 के केला 14.4. ओके, 14.4. आता काय आहे, 1.44 ला डिवाइड करायचं आहे. 14.4 ने डिवाइड केलं तर काय येतं, अरे मल्टिप्लाय झालं. 1.44 डिवायडेड बाय 14.4. ओके. आता या ठिकाणी आपण पहिले कॅल्क्युलेशन केलं होतं 10⁻³ आणि 10⁸ या दोघं हे वरती प्लस आहे आणि हे मायनस आहे. तर याच्यामध्ये काय होईल, दोघांचे ऍडिशन होईल. मायनस प्लस इट इज 5. -5 वरती जाताना काय होईल, +5 होऊन जाईल. मग मल्टिप्लाय बाय 10 किलो हर्ट्जच्या आसपास ती फ्रिक्वेन्सी येणार. ठीक आहे. यामध्ये आपल्याला काय मिळणार आहे, या ठिकाणी 10 किलोहर्ट्जची ही अप्रॉक्सिमेटली फ्रिक्वेन्सी आपल्याला मिळणार. ओके, एक 15 किलोहर्ट्जची फ्रिक्वेन्सी असेल आणि एक अप्रॉक्सिमेटली 10 किलोहर्ट्जची फ्रिक्वेन्सी असणार आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आय थिंक तुम्हाला हे सर्किट काय आहे ते कळालं आहे असं मी अपेक्षित करतो. या ठिकाणी आपण ओके. मग सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं, बाय द थेरॉटिकली F1 फ्रिक्वेन्सी आणि F2 फ्रिक्वेन्सी काढायची. जेव्हा तुम्ही F1 F2 फ्रिक्वेन्सी काढणार, ती बाय द कॅल्क्युलेशन तुम्हाला ह्या फ्रिक्वेन्सी आणि बाय ऑफ द ऑब्झर्वेशन आपल्याला काढायचं आहे. बाय द ऑब्झर्वेशन काढताना मुलांनो, या ठिकाणी काय आहे, आपल्याला काय करायचं आहे, अस्टेबलचा पहिले फ्रिक्वेन्सी काढायचा. अस्टेबलचा फ्रिक्वेन्सी काढताना आपण कसं काढतो, हा तुमचा ऑन टाइम आहे आणि हा तुमचा ऑफ टाइम आहे. या दोघांचं आपण काय करतो, ऍडिशन करतो. याला मल्टिप्लाय बाय टाइम पर डिव्हिजन नॉब केला जाईल. जो पण काय टाइम पर डिव्हिजन नॉब येणार आहे, सो व्हॉट दिस इज युअर टोटल फ्रिक्वेन्सी. आणि मग गिव्हन फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू व्हॉट 1/T जर केलं, दॅट इज इक्वल टू युअर फ्रिक्वेन्सी. या पद्धतीत आपण कॅल्क्युलेशन करतो. तर चला आपण आता बघूया, एक्झामिनर आपल्याला पेपर प्रॅक्टिकल एक्झाम मध्ये तुम्हाला काय काय क्वेश्चन येतील. आता आपण एक स्टुडंट बघितला, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकल एक्झामला जाता तेव्हा तुमच्या स्लिपमध्ये साधारण प्रश्न कसे असू शकतात ते आपण बघूया. टायटल असणार आहे, बिल्ड अँड टेस्ट द TDM सर्किट. ओके. सगळ्यात पहिले त्यांनी काय सांगितलंय, ड्रॉ द सर्किट डायग्राम ऑफ 2:1 TDM अँड गेट चेक टू द एक्झामिनर. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, 2:1 मक्स TDM चे डायग्राम तुम्हाला काढायचं त्यांनी अपेक्षित आहे. या ठिकाणी बघा, ही जी आहे 2:1 मक्स मल्टिप्लेक्सर आणि ही वाली अस्टेबल, या दोघे डायग्राम काढणं अपेक्षित आहे. पुढे त्यांनी काय विचारलं बघा, मेक द कनेक्शन अँड गेट. ती डायग्राम काढल्यानंतर तुम्हाला काय करायचं, एक्झामिनर कडनं चेक करायचं. एक्झामिनरनी हो सांगितलं तरच तुम्हाला कॉम्पोनंट दिले जातील, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे. हे केल्यानंतर मुलांनो, तुम्हाला हा टेबल काढणं गरजेचं आहे. यामध्ये काय आहे, 0 असेल, लॉजिक 0 असेल तर तुमचं F1 हे बघा, या ठिकाणी F1 आणि F2 फ्रिक्वेन्सी तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्हाला काय करायचं असणार आहे, बाय द कॅल्क्युलेशन F इज इक्वल टू व्हॉट, F1 इज इक्वल टू 1.44 डिवायडेड बाय RA प्लस ट्वाइस RB इंटू CT नी तुम्हाला काय करायचं आहे, ते कॅल्क्युलेशन करून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल, सर इथे एकदा RA घेतला, दुसऱ्यांदा काय घेतला, RB ट्वाइस RB का घेतलाय? तर विद्यार्थी मित्रांनो, याचा आन्सर असा आहे, ज्यावेळेस हा कॅपॅसिटर पॉझिटिव्ह हाफ सायकल येते, कॅपॅसिटर्स गेट चार्ज विथ द RA आणि RB. ओके. आणि जेव्हा निगेटिव्ह हाफ सायकल असते तेव्हा कॅपॅसिटर डिस्चार्ज होतो फक्त RB रेझिस्टरच्या थ्रू. त्याच्यामुळे एकदा RA येतो आणि दोनदा RB येतो. आलं लक्षात? तुम्हाला एक्झामिनर असाही प्रश्न विचारू शकतंय. नंतर काय म्हणताय, मेजर द इनपुट सिग्नल फ्रिक्वेन्सी अँड द कंट्रोल सिग्नल फ्रिक्वेन्सी ऑन द CRO. तुम्हाला काय करायचं, CRO वरती या फ्रिक्वेन्सी तुम्हाला काय करायच्या असणार आहे, मेजर करायच्या असणार आहे. मग मी CRO ची फ्रिक्वेन्सी कशी मेजर करायची ती पण सांगतो. कॅल्क्युलेट द इनपुट सिग्नल अँड द कंट्रोल फ्रिक्वेन्सी विथ द स्टँडर्ड फॉर्म्युला.
ओके, तुम्ही स्टँडर्ड फॉर्म्युलानी तुम्ही जे काढलेलं आहे फ्रिक्वेन्सी, त्या तुम्हाला काय करायच्या असणार आहे, कंपेअर करायच्या असणार आहे. आता सी-आर-ओ वरती काय आहे, सी-आर-ओ बद्दल माहिती घेऊया थोडीशी. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना विसरून जातात एक्झामला. पण आपण एक बघूया. टी बद्दल मी थेअरी पार्ट थोडा नंतर सांगतो. या ठिकाणी जो ऑन टाईम असतो त्याला मार्क सुद्धा म्हणतात आणि ऑफ टाईमला काय म्हणतात, स्पेस सुद्धा म्हटलं जातं. या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमचा सी-आर-ओ बघितला असेल. यामध्ये हा तुमचा चॅनल 1 आहे. या ठिकाणी हा चॅनल 2 तुम्हाला दिलेला आहे. या चॅनल 1 साठी इथे तुम्हाला टाईम डिव्हिजन व्होल्ट पर डिव्हिजन नॉब याच्यासाठी दिला आहे. व्होल्ट पर डिव्हिजन नॉब या ठिकाणी दिलेला आहे आणि हा टाईम डिव्हिजन नॉब हा एकच दिलेला आहे. ठीक आहे. डायग्रामॅटिकली बघायला गेलं, हे बघा व्होल्ट पर डिव्हिजन नॉब व्होल्ट पर डिव्हिजन या चॅनलसाठी दिला आहे. व्होल्ट पर डिव्हिजन ऑफ या चॅनलसाठी दिला आहे आणि दोघांसाठी कॉमन काय दिलं आहे, टाइम पर डिव्हिजन ऑफ दिलेला आहे. सीआरओ म्हणजे काय, सीआरओ स्टँड फॉर द कॅथोड रे ऑसिलोस्कोप. सीआरओ स्टँड फॉर कॅथोड रे ऑसिलोस्कोप. या ठिकाणी वाय पोझिशन म्हणजे काय असणार आहे, ही वरची पोझिशन असणार आहे आणि एक्स पोझिशन म्हणजे ही असणार आहे. मग बघा ही तुमचं या ठिकाणी बघा, दिस इज एक्सिस, दिस इज एक्स एक्सिस, दिस इज अ वाय एक्सिस. या ठिकाणी बघा 1, 2, 3, 4 असं दिलेलं आहे. आणि प्रत्येक काय 0.2, 0.4, 0.6, 0.8 देन 1 असं तुम्हाला दिलेलं असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अजून एक आहे. हे बघा वाय नॉब, दिस इज द वाय नॉब. ओके. अँड दिस इज अँड देन एक्स पोझिशन. एक्स म्हणजे काय? ही तुमची लाईन. या ठिकाणी आपण काय करायचं, एकच चॅनल सिलेक्ट करायचा आहे. साइन वेव्ह असेल तर तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला दिसेल. दिस इज द टी ऑन अँड दिस इज द टी ऑफ. तर तुम्हाला इथून तर इतकं डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचं, इथून तर इतकं डिस्टन्स कॅल्क्युलेट करायचंय आणि दोघांचे ॲडिशन केले. हे बघा समजा हे 2 असेल आणि हे पण 2 असेल. तर 2 + 2 किती झाले 4. 4 मल्टिप्लाय बाय इथं टाइम पर डिव्हिजन नॉब बघा कुठे आहे. समजा हा 20 मिलीसेकंदवर असेल तर तुम्ही इथं 20 मिलीसेकंद लिहिणार आहे. ओके. मग काय आन्सर आलं? 80 मिलीसेकंद आन्सर आलं. ओके. मग व्हॉट इज द एफ? एफ इज इक्वल टू 1/t करायचं म्हणजे 1/80 मिली म्हणजे काय 10⁻³ आणि जे पण काय आन्सर असेल दॅट इज युअर फ्रिक्वेन्सी असेल इन हर्ट्स. ओके. हे बघा हे सायनोसायडलचं मी सांगितलं. स्क्वेअर वेव्हफॉर्म मुलांना बघा या पद्धतीत तुम्हाला दिसेल. हा तुमचा ऑन टाईम असतो, हा तुमचा ऑफ टाईम असतो. तुम्ही म्हणाल सर हे इथं काय आहे? हे थोडंसं ब्लर झालेलं आहे लाईन्स. ओके. मग हे इथून ते इतकं जर डिस्टन्स कॅल्क्युलेट केलं, हे 1 आहे, हे 2 आहे आणि हा पॉइंट समथिंग 2.2 असेल. आता इकडून इकडे कॅल्क्युलेट केलं तर 1, 2 आणि हा काय 2.8 असेल. दोघांचं ॲडिशन केलं, हा 10 होतो, हा 5 येतो. 5 मल्टिप्लाय बाय 20 80 सॉरी 20 मिलीसेकंद जर केलं तर तुमचा आन्सर काय येईल 100 मिलीसेकंद आणि एफ इज काय असणार मग तुमचा 1/100 इंटू 10⁻³ -3 असेल तर -1 होऊन जाईल 10⁻1 वरती गेल्यावर किती होईल 10 हर्ट्स म्हणजे याची फ्रिक्वेन्सी तुम्हाला काय मिळेल 10 हर्ट्स मिळेल. आलं लक्षात. जेवढा टाइम पिरियड जास्त असेल तेवढं तुमची फ्रिक्वेन्सी कमी असते. इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल रिलेशनशिप. ओके. हा तुमचा ट्रायंग्युलर वेव्ह फॉर्म आहे बघा. या ठिकाणी बघा स्पष्ट दिसते. दिस इज 1, दिस इज 2 अँड दिस इज द 2.2 ऑन टाइम. ऑफ टाइम किती बघा 1, 2 आणि हा 2.8 बरोबर. या पद्धतीने तुम्हाला टी ऑन आणि टी ऑफ हे काढायचं असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही काय बघितलं आहे, सी-आर-ओ सुद्धा तुम्ही शिकले आहात. मार्क आणि फेज फ्रिक्वेन्सी काय असते तेही तुम्ही आता बघितलं आहे. ठीक आहे. आता पुढे काय प्रश्न विचारतात? तुम्ही जे पण काही काम करत आहात ते तुम्हाला एक्झामिनरला शो करायचं असणार आहे. तुम्ही जी पण काही फ्रिक्वेन्सी तुम्ही सर्किट बिल्ड करणार, सर्किट बिल्ड केल्यानंतर तुम्हाला आउटपुट दाखवायचं असेल. नंतर नोट डाउन द ऑब्झर्वेशन अँड ड्रॉ द नेसेसरी टायमिंग डायग्राम. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय करायचं असणार आहे, तुमचं टायमिंग डायग्राम काढायचं असतं पण ॲक्चुअली तुम्ही ते एक्झामिनरला शो करायचं. ठीक आहे. पेपरवरती ते डायग्राम काढायचं. नंतर लास्टवाला प्रश्न काय आहे माहिती आहे का याच्यामध्ये? राइट डाउन द 4 ॲप्लिकेशन ऑफ द TDM. मग TDM म्हणजे काय? आपण बघितलं होतं टाईम डिव्हिजन बघितलं होतं. मग TDMचे ॲप्लिकेशन्स काय आहे? TDM इट इज युजफुल इन द इंटिग्रेटेड सर्किट services and network telephone line. Simple, it is useful in telephone line. Which telephone line? In the PSTN and SONET. PSTN म्हणजे काय? पब्लिक स्विचिंग टेलिफोन नेटवर्क अँड सिंक्रोनस ऑप्टिकल नेटवर्क यामध्ये यूज करतात. TDM इज ऑल्सो युजफुल इन द टेलिफोन. TDM इज ऑल्सो आपण तर बघितलं ना कोण बनेगा करोडपती.
मग टेलिफोनमध्ये वापरतात. वायरलेस टेलिफोन लाईन्समध्ये सुद्धा वापरलं जातं. इन अर्ली द मल्टिप्लेक्सिंग टेक्निक इज युजफुल इन द टेलिग्राफ ऑल्सो. सुरुवातीला टेलिफोन एक्झिस्ट नव्हतं. त्या सुरुवातीला टेलिग्राफ होतं. त्याच्यामध्ये सुद्धा ते यूज केलं जाऊ शकत होतं. देन TDM इज ऑल्सो युजफुल फॉर द सेल्युलर रेडिओज, सॅटेलाइट असेस सिस्टीम, digital audio mixing system. Then it is also useful in the fiber optic communication. Then it is also useful for the high speed channels, utilization of transmission line. It is also useful for the cellular radio, digital communication, satellite communication. ओके, या गोष्टींमध्ये आपण काय करू शकतोय, आपलं TDM यूज करू शकतोय. तुम्ही म्हणाल सेल्युलर रेडिओ काय? मुलांनो, एक रेडिओ असतो. रेडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल वन वे कम्युनिकेशन. काही रेडिओ असे असतात का ते टू वे कम्युनिकेशन होऊ शकते. त्याला हॅम रेडिओ म्हणतात. हॅम रेडिओ आता खूप कमी राहिलेत. पहिले सुरुवातीला असे असायचे. दोघी साइडनी ते कम्युनिकेशन आपण करू शकत होतो. ठीक आहे. जेव्हा टेलिफोन इन्व्हेंट नव्हतं झालं, जेवढं जास्त त्याचा यूज होत नव्हता, त्यावेळेस हॅम रेडिओ आपण यूज करत होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता थोडं मल्टिप्लेक्सिंग याबद्दल बघूया. Multiplexing तुम्हाला माहिती आहे, मल्टिपल सिग्नल इज कन्वर्ट इंटू द वन. मल्टिप्लेक्सिंग इज द अॅनालॉग मल्टिप्लेक्सिंग, अनदर वन इज डिजिटल मल्टिप्लेक्सिंग. अॅनालॉग मल्टिप्लेक्सिंग मध्ये काय आहे, तर फ्रिक्वेन्सी डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग अँड अँड वेव्हलेंथ डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग एक आहे. नंतर डिजिटल मल्टिप्लेक्सिंग मध्ये काय येतं, TDM येतं. TDM स्टँड फॉर द टाइम डिव्हिजन मल्टिप्लेक्सिंग. हिअर सिंक्रोनस मल्टिप्लेक्सिंग अँड असिंक्रोनस मल्टिप्लेक्सिंग, दीज आर द टाइप्स. ओके. हे बघा, आपण हे मल्टिप्लेक्सिंग मध्ये बघितलं. मेनी सिग्नल आर अप्लाय टू द सेम कम्युनिकेशन चॅनल अँड देन इज इट ऑल्सो डिमक्स. डिमल्टिप्लेक्सिंग इज ऑल्सो टेक्स प्लेस. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये या ठिकाणी तुम्हाला ब्रॉडली तुम्हाला कळालं आहे का व्हॉट इज मीन बाय द मल्टिप्लेक्सिंग. मल्टिप्लेक्सिंग स्टँड फॉर द मेनी सिग्नल इज कन्वर्ट इंटू द वन चॅनल. Many into one, that is known as multiplexing. Okay, and this thing is done by using the frequency division multiplexing, wavelength division multiplexing, and time division multiplexing. Time division multiplexing is a digital technique, and these two are both are analog multiplexing technique. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण काय बघितलं आहे, TDM हे प्रॅक्टिकल बघितलं आहे. होप सो यू आर अंडरस्टँडिंग all that things and you clear all that your doubts. For the more informative videos, stay tuned with the SD tutorial. Like and subscribe this channel and share with your friends also. Thank you so much. Stay tuned for the next video. Thank you.